विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। डेरिव्हेटिव्ह या टॉपिकला आपण सुरुवात केलेली आहे। तसं बघितलं तर हे आपलं पहिलं लेक्चर आहे। पहिला टाइप मी कव्हर करणार आहे आणि मी यूज करणार आहे जुनं पुस्तक, ठीक आहे। त्याचबरोबर मी यूज करणार आहे पीवायक्यूज साठी ऑब्वियसली आपण स्कोर बूस्टर यूज करणार आहे, ठीक आहे। त्यातले प्रॉब्लेम मी सगळे एक्सप्लेन करून देणार आहे। तुमचं काम काय असणार आहे, मी ठराविक होमवर्क देईल तो कंप्लीट करा। त्याचबरोबर तुमच्या टेक्स्टबुकमध्ये या टाइपचा प्रॉब्लेम जो आज पहिला टाइप घेणार आहे तो शोधा आणि तो प्रॉब्लेम सॉल्व करा। बघा मी कुठली प्रॉपर्टी वापरणार आहे फळ्याकडे लक्ष द्या। जर असं असेल की tan इनवर्स a मायनस b आणि इथं 1, आता वरती मायनस असेल तर खाली मला प्लस साइन पाहिजे बरं का, आणि वर प्लस असेल तर खाली मायनस साइन असं असेल आणि या दोघांचा प्रॉडक्ट इथं असेल तर यांना मी सेपरेट करू शकतो। म्हणजे मी tan इनवर्स a इथलं साइन इथं द्यायचं आणि इथं लिहू शकतो मी tan इनवर्स b। पास एवढीच प्रॉपर्टी तुम्हाला यूज करायची आहे। मग आता न्यूमेरिकल्सला स्टार्ट करूया आपण। मी तुम्हाला सांगतो प्रत्येक प्रॉब्लेम तुम्हाला सोपा वाटणार आहे। हे परीक्षेत येणारे प्रॉब्लेम आहेत, पीवायक्यूज आहेत, नीट लक्ष द्या। पहिला प्रॉब्लेम बघा, पहिल्या प्रॉब्लेममध्ये त्यांनी दिलं आहे की y इक्वल्स टू tan इनवर्स, ठीक आहे। न्यूमरेटरमध्ये आहे 6x, खाली आहे 1 मायनस 8x स्क्वेअर। आता बघा टाइप ओळखायचा कसा, बघा की tan इनवर्स तर आहे बरोबर आहे, इथं मला 1 पाहिजे आहेच 1। शांतपणे बघा इथं मायनस साइन आहे म्हणल्यावरती मला प्लस साइन पाहिजे, म्हणजे 6x चे मी असे फॅक्टर्स करणार की त्या दोघांचा प्रॉडक्ट इथं आला पाहिजे। आता हे पटकन जमलं पाहिजे, मी करून दाखवतो। बघा तुमच्या लक्षात येते का की tan इनवर्स 6x आहे ना, मी लिहू का 4x प्लस 2x, करा ॲडिशन 6x येते, करा त्याचा प्रॉडक्ट यानं याला मल्टिप्लाय करा 8x स्क्वेअर येते ना। म्हणजे मी असं लिहू का तात्पुरतं, गरज नाही तरी पण लिहितो 4x इंटू 2x म्हणजेच 8x स्क्वेअर। आता ती प्रॉपर्टी आपण यूज करणार आहे, याला आपण सेपरेट करणार। म्हणजे मला y इक्वल्स टू काय मिळालं मला सांगा बघू, की tan इनवर्स 4x इथं जे साइन आहे ते इथं द्यायचं बरं का, पण इथं जर प्लस असेल तर खाली मायनस पाहिजे, हे ध्यानात ठेवा। ओके, प्लस tan इनवर्स 2x। आता शांतपणे व्यवस्थित, आणि हे बोर्डसाठी आपण लिहितोय लक्षात घ्या। मग लिहिणार काय आपण, डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x। मग तुम्ही व्यवस्थित लिहा डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x। मग y चं डेरिव्हेटिव्ह काय येणार, dy बाय dx। आता tan इनवर्सचं डेरिव्हेटिव्ह बघा, हा फॉर्म्युला आजच्या 10च्या 10 प्रॉब्लेममध्ये किंवा 10 पेक्षा जास्त असतील तर लागणार आहे आपल्याला। tan इनवर्स x चं डेरिव्हेटिव्ह असतं 1/1 प्लस इथं जे काही दिलं असेल त्याचा स्क्वेअर करा। ओके, मला काय सांगा ह्याचं डेरिव्हेटिव्ह काय येईल, मग tan इनवर्सचं डेरिव्हेटिव्ह काय 1/1 प्लस जे काही दिले त्याचा स्क्वेअर, तो 16x स्क्वेअर येईल। पण चेन रूल नुसार x सोडून दुसरी कुठलीही टर्म असेल तर त्याच्या डेरिव्हेटिव्हनं मल्टिप्लाय करायचं। मग 4xचं डेरिव्हेटिव्ह 4 येणार, प्लस ह्याचं डेरिव्हेटिव्ह काय येणार सांगा बघू, 1/1 प्लस जे काय आहे त्याचा स्क्वेअर म्हणजे 4x स्क्वेअर, पण चेन रूल नुसार याच्या डेरिव्हेटिव्ह मल्टिप्लाय करा 2। मग 4/1 प्लस 16x स्क्वेअर 2/1 प्लस 4x स्क्वेअर, संपलं ना। हे तुमचं आन्सर आहे। मग कळालं का, काहीही अवघड नाहीये, फक्त तुम्हाला ही पहिली स्टेप कळाली पाहिजे। मग आता खरं तर व्हिडिओ थोडंसं पाठीमागं घ्या, पहिला प्रॉब्लेम व्यवस्थित पहिला लिहून घ्या। तुम्ही माझ्याबरोबरच प्रॉब्लेम सोडवला तरी काय हरकत नाही, पण नुसतंच बघू नका बरं का बाळांनो, तुमच्या वहीत या नोट्स हव्या आहेत। माझी बिलकुल इच्छा नाही की पुन्हा रिव्हिजनला हा व्हिडिओ तुम्ही बघितला पाहिजे, नाहीच बघायचा, आत्ताच वहीत सगळं व्यवस्थित लिहून घ्यायचं। आता नेक्स्ट क्वेश्चन बघा की y इक्वल्स टू tan इनवर्स दिलंय, इथं वरती आहे √x, काय हरकत नाही, आणि खाली आहे 1 प्लस 20x। आता शांतपणे बघा हे कोणतं साइन आहे, प्लस, म्हटलं वर काय पाहिजे मला, मायनस। याचा कोएफिशियंट किती आहे 1। आता थोडंसं मॅथ्समध्ये तुम्ही एक्सपर्टच पाहिजे ना, मी काय लिहितोय बघा 5√x मधनं मी 4√x मायनस करतो, आलं का 1√x, इथं 1 आहेच। आता वर मायनस साइन म्हटल्यावर खाली काय येईल, प्लस साइन। आता ह्या दोघांचा प्रॉडक्ट करा बघू, 5 4 जा 20, √x इंटू √x x मिळालं की मला, म्हणजे मला खाली मिळालं 5√x इंटू 4√x, ठीक आहे। आता प्रॉपर्टी यूज करून त्यांना सेपरेट करा, म्हणजे मला y इक्वल्स टू काय मिळालं, tan इनवर्स 5√x मध्ये कुठलं साइन जे वर असेल ते, मायनस tan इनवर्स 4√x। आता डिफरन्शिएट करा विथ रिस्पेक्ट टू x। मग y चं डेरिव्हेटिव्ह dy बाय dx। मी आता सांगितलं tan इनवर्सचं डेरिव्हेटिव्ह कसं लक्षात ठेवलंय, 1/1 प्लस जे काय आहे त्याचा स्क्वेअर म्हणजे 25x, बरोबर आहे।
पण चेन रूलनुसार तिथं जे आहे त्याचं डेरिव्हेटिव्ह मगाच्या प्रॉब्लेममध्ये लकीली एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1 पण आता इथं रूट एक्स आहे म्हणजे येणार काय माहिती आहे का 5 रूट एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट एक्स मायनस आता हे टॅन इनवर्स त्याचं डेरिव्हेटिव्ह काय 1/1 प्लस जे काय आहे त्याचा स्क्वेअर 16x पण चेन रूलनुसार याचं डेरिव्हेटिव्ह रूट एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट एक्स मी तुम्हाला सांगू का हेच आन्सर आहे फक्त होईल तेवढं सिम्प्लिफाय करा ना जेवढं कॉमन काढतील तेवढं कॉमन काढा रूट एक्स डिनॉमिनेटरमध्ये कॉमन निघतंय वाटल्यास हे 2 रूट एक्स कॉमन काढलं तरी चालेल इथं डिवाइड केलं तरी चालेल मेन पॉईंट काय बोर्डला काही इश्यू नाही आहे 2 मार्कांचा न्यूमेरिकल आहे सॉल्व्ह करायचं आहे तुम्हाला आणि तुम्हाला तुमचं ते आन्सर लिहायचं आहे पैकी मार्क मिळतील पण सीईटीत काय होतं की आपल्याला ऑप्शन्स मॅच करायचे असतात आता सांगू का यातलं कोणताही प्रॉब्लेम मला अवघड वाटत नाही ओके मी तुम्हाला सांगू का की तुम्ही एफर्ट्स घ्यायचे आहेत पण आता मी जरा एक प्रॉब्लेम घेतोच तिसरा प्रॉब्लेम लक्ष द्या मी इथं 3 नंबर टाकतोय की y इक्वल्स टू टॅन इनवर्स ठीक आहे बघा 5ax ठीक आहे डिवायडेड बाय a स्क्वेअर आणि -6x² बघा की पहिल्या प्रॉब्लेममध्ये इथं 1 होता दुसऱ्या प्रॉब्लेममध्ये 1 होता डायरेक्ट फॅक्टर्स केले मी आता या प्रॉब्लेममध्ये इथं 1 नाही आहे काय आहे तिथं a स्क्वेअर आहे तिथं 1 पाहिजे मला प्रत्येक टर्मला मला a स्क्वेअरनं डिवाइड केलं पाहिजे म्हणजे मला काय मिळालं माहिती आहे का की टॅन इनवर्स हे जे 5ax आहे ना त्याला मी a स्क्वेअरनं डिवाइड करतो याला हे जे a स्क्वेअरनं डिवाइड करतो 1 6x² डिवाइड करतो a स्क्वेअरनं ओके आता थोडं कन्फ्युजन क्रिएट व्हायला लागलं बरं का की अरे काय आहे कसं व्हायचं बघू आपण याला हे काय होतं कॅन्सल होत आहे आता उरलं काय रे वरती 5x/a आणि खाली आहे 6x² अपॉन a स्क्वेअर अपॉन काय सांगा a स्क्वेअर समजून घ्या खाली मायनस साईन असेल तर वरती प्लस साईन आहे पाहिजे म्हणजे ॲडिशन व्हायला पाहिजे 6चे फॅक्टर्स करा 3 2 जा 6 3 आणि 2 ॲडिशन 5 येते बरोबर येतंय म्हणजे बघा मग y इक्वल्स टू काय मिळालं मला की टॅन इनवर्स बघा x/a आहे बरं का म्हणजे मी असं लिहितो की 3x/a प्लस 2x/a करा ॲडिशन 5x/a येते ते इथलं मिळालं आता त्यांचा प्रॉडक्ट करा 3x/a ला 2x/a न मल्टिप्लाय करा 6x²/a² येते झालं की मिळालं की म्हणजे महत्वाचं काय शिकला इथं 1 पाहिजेच मला नसेल तर जो नंबर आहे त्यानं काय करा डिवाइड करा ओके आता काहीही अवघड यात मला वाटत नाही आहे ठीक आहे सोपंच आहे फक्त आता इथं सेपरेट करणार मी की y इक्वल्स तुम्हाला काय मिळालं बघा रे बाळांनो टॅन इनवर्स 3x/a प्लस टॅन इनवर्स 2x/a इझी मग आता सांगत नाही तोंडी सांगतो टॅन इनवर्सचं डेरिव्हेटिव्ह काय 1/1 प्लस जे काही आहे त्याचा स्क्वेअर म्हणजे 9x²/a² पण चेन रूलनुसार याच्या डेरिव्हेटिव्हनं मल्टिप्लाय करा ते 3/a येणार आहे आणि तुम्हाला तुमचं आन्सर मिळेल आता होतं काय बघा मला एका व्हिडिओत एक टाईप कव्हर करायचा आहे ओके एका व्हिडिओत एक टाईप कव्हर करायचा आहे की जेणेकरून तो परीक्षेत पण आलेला असावा हे की नाही मग आता तुम्हाला सांगू का मी तुम्हाला क्लिअरली ना पेज नंबर 58 वरचा क्वेश्चन 5 त्यात 3 प्रॉब्लेम आहेत ते सोडवून पण दिलेत मी त्याचे फोटो इथं शेअर करतोय ओके आहेत ते फोटो बघा तुम्ही सॉल्व करण्याचा प्रयत्न करा ओके मी विथ 2 फोटो शेअर करतोय जे विथ आन्सर्स पण आहेत लक्षात घ्या ठीक आहे मग तुम्ही क्वेश्चन लिहून ते आन्सर सॉल्व करण्याचा प्रयत्न करा नेक्स्ट फोटो मी तुमच्याबरोबर शेअर करतोय तो क्वेश्चन नंबर पेज नंबर 60 वरती तो क्वेश्चन आहे बघा तुम्हाला जमतंय का आता जर तिथं 7 प्रॉब्लेम आहे त्यातले पहिले 2-3 प्रॉब्लेम तर आपण घेतलेलेच आहेत लक्षात घ्या ओके आता मेन प्रॉब्लेम काय जर मी तुम्हाला हा फोटो अजून आहे तुमच्या समोर 1 ते 7 न्यूमेरिकल्स आहेत जर विचारलं एखादा देऊ का तुम्हाला सोडवून तर 100% मुलं 7वा प्रॉब्लेम विचारणार आहेत 100% मुलं 7वा प्रॉब्लेम विचारणार आहेत की जो मला तुम्हाला सोडवून द्यायचा आहे की y इक्वल्स टू टॅन इनवर्स 5 - x ओके डिवायडेड बाय 6x² -5x -3 ओके झाला का इश्यू आता तयार म्हणजे आता हे कसं सोडवायचं प्रश्न पडतोय रूल नंबर 1 काय इथे मला 1 पाहिजे आहे का 1 नाहीये पाहिजे 1 मी घेतो 1 लक्ष द्या की y इक्वल्स टू मी लिहितोय की टॅन इनवर्स
5 मायनस एक्स, मी तो स्वतःहून जर +1 घेतलं तर ॲडजस्टमेंटसाठी मला -1 घेतले पाहिजे. तर ओके, मग मी लिहितोय 6x² मायनस 5x मायनस 4. कुठून आला -4 कळालं का तुम्हाला? समजलंय, कारण +1 साठी ॲडजस्टमेंटची -1 घेणार, त्यात ही -3 ॲड होऊन -4. आता हे झालं क्वाड्रॅटिक इक्वेशन, मी जे रफली सोडवतोय तर साईडला बरं का, की 6x² मायनस 5x मायनस 4. 6 × 4 24 ना. 24चे असे फॅक्टर्स करा की सबस्ट्रॅक्शन 5 आलं पाहिजे. 8 आणि 3 म्हणजे मला मिळालं काय बघा की 6x² मायनस 8x प्लस 3x मायनस 4. असं का केलं माहितीये का? मध्ये मायनस साइन आहे ना, तर मोठ्या नंबरला मायनस दिलं पाहिजे ना. आता या दोघातून मी समजा 2x कॉमन काढलं तर 2 3 3x मायनस 4 येणार. ओके, पुढच्या दोघातून मी 1 कॉमन काढतो, मग 3x मायनस 4 येणार. मग एका ब्रॅकेटमध्ये 3x मायनस 4 आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये 2x प्लस 1 आलं. ओके, आता लक्ष द्या. मग y इक्वल्स टू मला इथं मिळालंय tan इनवर्स 5 मायनस एक्स. जरा लिहित नाही रे, थांबा जरा. या दोघांचे फॅक्टर्स लिहूया ना आपण, 3x मायनस 4 आणि 2x प्लस 1. आता शांतपणे लक्ष द्या, व्यवस्थित लक्ष द्या बरं का मी काय म्हणतोय ते. इथं कुठलं साईन आहे? प्लस, म्हणलं वरती काय पाहिजे? मायनस. पण 2 ब्रॅकेट आहेत माझ्याकडं, मी ही ब्रॅकेट जाणून बुजून अगोदर लिहितोय 2x प्लस 1 आणि ही ब्रॅकेट मी नंतर लिहितोय 3x मायनस 4. का ते सांगतो. या मायनसमुळे -4चं +4 होतील आणि 4 + 1 5. मला इथली टर्म पण मिळाली पाहिजे ना. म्हणजे खाली ज्या दोघांचा प्रोडक्ट आहे तेच वरती ऍडजस्ट करायचे. खाली जर मायनस असतं, वर जर प्लस असतं ना बाळांनो, प्लसमध्ये काय फरक पडत नाही, कुठलंही ऍड करा, पण मायनसमध्ये अगोदर कोण नंतर कोण हे ठरवावं लागेल. आता नेक्स्ट स्टेप काय? सिम्पल, त्यांना करा सेपरेट, की tan इनवर्स 2x प्लस 1 मायनस tan इनवर्स 3x मायनस 4. काढा डेरिव्हेटिव्ह. tan इनवर्सचं डेरिव्हेटिव्ह काय असतं? 1/1 प्लस ह्या ब्रॅकेटचा स्क्वेअर इंटू काय? चेन रूल. त्या ब्रॅकेटचं डेरिव्हेटिव्ह जे 2 येणार आहे फक्त, कारण ही कॉन्स्टंट आहे. डेरिव्हेटिव्ह 0, x डेरिव्हेटिव्ह 1, 2 × 1 2. आलं का ध्यानात? इथं पण तसंच येणार आहे, 1/1 प्लस जी काय ब्रॅकेट आहे त्याचा स्क्वेअर आणि इंटू 3 येणार. आलं ध्यानात? कुठलंही न्यूमेरिकल अवघड नाहीये. टाईप 1 मी क्लिअर केलाय, पण थांबा, आम्ही स्टार्टलाच बोललो होतो आपल्याला अजून PYQs बघायचे आहेत ना. मग PYQ तोंडी होणार आहे बरं, तरी पण थांबा. हा टाईप जो घेतलाय आपण, tan इनवर्स पाहिजे ना आपल्याला. आता क्वेश्चन नंबर 13 बघा, 1-3. क्वेश्चन नंबर 13 PYQ आहे, पण त्या tan आहे का कॉट इनवर्स आहे? बघा बघू क्लिअरली. कॉट इनवर्स आहे. मग मी लिहितोय काय बघा, की 13व्या प्रॉब्लेम मध्ये y इक्वल्स टू मी लिहितो tan इनवर्स. बरं का, काय लिहिलंय? tan इनवर्स. पण लिहिलं काय बघा ना, 4 - 3 tan x, म्हणजे मी डिनॉमिनेटर वर घेतलाय आणि जो न्यूमरेटर होता ना 3 + 4 tan x तो खाली घेतलाय. ओके, म्हणजे तुम्हाला जर कॉट इनवर्स दिला असेल त्याला tan इनवर्स मध्ये कन्वर्ट करा, पण पुढे जे काय दिलंय त्याचा रेसिप्रोकल करा. आता माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, इथं काय पाहिजे? सध्या 3 आहे ना, 1 पाहिजे. 1 पाहिजे, लक्षात घ्या. 3 आहे, प्रत्येकाला 3 ने डिवाइड करा, म्हणजे मला असं मिळेल y इक्वल्स टू tan इनवर्स. चला याला 3 ने डिवाइड करा, 4/3. याला 3 ने डिवाइड करा, कॅन्सल होईल, tan x. याला 3 ने डिवाइड करा, 1 जो पाहिजे. याला 3 ने डिवाइड करा, 4/3 इंटू tan x. आता मला सांगा, वर ज्या 2 टर्म आहेत त्यांचाच प्रोडक्ट खाली आहे, मी त्यांना सेपरेट करू शकतो. म्हणजे मी y इक्वल्स टू tan इनवर्स 4/3 मायनस tan इनवर्स tan x लिहू शकतो. बरोबर आहे. आता होणार आहे का, ह्यालाही कॅन्सल, तिथं x आहे. डेरिव्हेटिव्ह काढूया. मग y चं डेरिव्हेटिव्ह dy/dx. चला ह्याचं डेरिव्हेटिव्ह सांगा. आता ज्या मुलांना वाटतंय ना tan इनवर्स आहे ना 1/1 प्लस जे काय आहे त्याचा स्क्वेअर, ते चुकतंय. ती कॉन्स्टंट टर्म आहे, याचं डेरिव्हेटिव्ह 0 येणार आहे, कारण ह्यात x नाहीच आहे, लक्षात ठेवा. आता हे मायनस साइन आणि काय लिहिलं मी 1. का? हे तर कॅन्सल झालंय ना, मग x उरलंय, मग x चं डेरिव्हेटिव्ह काय येणार आहे? 1. मग आन्सर येणार आहे -1. सोपं. CETला असेच प्रॉब्लेम आहेत की जे अतिशय सोपे आहेत. पण एक नंबर एक क्वेश्चन नंबर 40 लक्षात घ्या, 40. बघा बघू 40 नीट लक्ष द्या, तोंडी घेणार आहे बरं का. मी तर 2 प्रॉब्लेम एकत्र केलेत. पहिल्यांदा tan इनवर्स दिलंय बघा, खाली प्लस साइन आहे 5x², मग वरती मायनस पाहिजे ना, फॅक्टर्स करा 5x - x. 5x - x म्हणजे 4x, न्यूमरेटर ऍडजस्ट होतोय, त्याचा प्रॉडक्ट बरोबर खाली येतोय. मग सेपरेट करा, डेरिव्हेटिव्ह करा. पुढे कॉट इनवर्स आहे ना, त्याचं पहिला tan इनवर्स करा, रेसिप्रोकल करा. ते वरचे 3 + 2x खाली येतील, प्रत्येकाला 3 ने डिवाइड करा.
सेम असाच प्रॉब्लेम आहे. ओके, मग काहीही अवघड नाही आहे हे लक्षात घ्या. आता क्वेश्चन नंबर 40 जो आपण PYQ स्कोअर बुस्टरमध्ये घेतला होता ना, सेम प्रॉब्लेम टेक्स्टबुकमध्ये आहे. पेज नंबर 61 वरती वरचा जो 5वा प्रॉब्लेम आहे ना, तो सेम तसाच आहे. फक्त PYQमध्ये कॉड इनवर्स दिलं होतं, इथं त्यांनी टॅन इनवर्स दिलं आहे. व्हॅल्यूसुद्धा चेंज नाही आहे. हेच तुमच्या बाबतीत पण होणार आहे. तुमच्या बॅचमध्ये पण पुस्तकातलेच प्रॉब्लेम CETला येतात, आहेत तसे येतात. मॅथ्समध्ये काही इश्यू नाही, प्रत्येकाला पैकीचे पैकी मार्क पडले पाहिजे. फक्त प्रॉब्लेम काय होतो की बोर्डसाठी वेगळी तयारी करायची आहे, CETसाठी वेगळी असं नाही आहे. मग रिक्वायरमेंट काय आहे एक्झामची की बोर्डसाठी तुम्हाला प्रेझेंटेशन इम्पॉर्टंट आहे, CETसाठी क्विक व्हायला पाहिजे. प्रॉब्लेम बघितल्या लवकरात लवकर आन्सरकडे तुम्ही वळायला पाहिजे आणि तुम्हाला हे जमणार आहे. ओके, व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी रिक्वेस्ट करायला पाहिजे होती, चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मुलांबरोबर शेअर करा, जास्तीत जास्त चांगल्या मुलांपर्यंत म्हणण्यापेक्षा पूर्ण महाराष्ट्रातल्या मुलांपर्यंत हे पोहोचलं पाहिजे. म्हणजे कुठलाही विद्यार्थी कुणाच्याही मनात कॅल्क्युलसची भीती राहणार नाही. डेरिव्हेटिव्ह इंटिग्रेशन तुम्हाला सोपं जाणार आहे गॅरंटीनं. ठीक आहे मित्रांनो, मग ऑल द बेस्ट. धन्यवाद.